नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. ग्रामपंचायत मार्फत पावसाळ्याची अति आवश्यक कामाक सुरुवात. कारवारात जोरदार पावसात सुरुवात झाली आणि हेस्कॉम, PWD, ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्याक पावसात सार्वजनिकाक कसली अडचण जाऊ नये म्हूण तेमतेमगेल्या अधिकारात आशिल्ल्या व्याप्तीच्या जनसेवेची अति आवश्यक अशी रस्ता गटार साफ करचे, विद्युत समस्या, रस्त्याची फोंडकुलां भरचे काम वेगान सुरू आसा. कारण पावसाच्या दिसा पयली पूर्वसिद्धता म्हूण हे काम करचे पडटा. कारण पावस सुरू जातकच उदक भरतकच या कामाची माहिती कळटा. याच बाबतीत चित्ताकला ग्रामपंचायत व्याप्तीच्या बाजारात मुख्य रस्त्यार PE हायस्कुला बाजून नेमदी केंद्रा कडेन गटार साफ करचे काम चित्ताकला ग्रामपंचायत वतीन आज सुरू करून गटाराच्या भितर आशिल्ले प्लास्टीक, काचेचे बाटले, प्लास्टीक पोती, कट्टी, बियराची कॅनां अशा नाना तरेचे वस्तू लोकांनी या गटारात उडोवन हे सगळे गटारात अडकून उदक व्हावन वयचे बंद जावन ते उदक रस्त्यार येताले. हे जाणून चित्ताकला ग्रामपंचायती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, PDO शानभोग हेमी स्वतः घटनास्थळार वचून थंय उबी रावन या गटारात ताचिलो कचरो काडून साफ करून उदक व्हावन वचूंक ही वाट मोकळी करून दिली. अशी बरीच कडेन चित्ताकला ग्रामपंचायत व्याप्तीत अवस्था असून ती बी साफ करची कामां आसात अशें ग्रामपंचायत सुत्रा कडच्यान कळला. हायवे रस्त्याच्या बाजून आशिल्ले गटारे साफ करून घेतले तशेंच हेस्कॉम खात्या मार्फत आवश्यक आशिल्ले काम करून घेवचो ग्रामपंचायतीन निर्णय केला. काजूवाडा हिंगा रस्त्यार वायराचेर पडिल्ली झाडाची खांद चित्ताकला ग्रामपंचायतीन काल दिल्ल्या उतराप्रमाणे आज सकाळी ती खांदी काढून सार्वजनिकाक रस्तो खुल्ला करून दिले बद्दल थिंच्या स्थानिकान ग्रामपंचायती कर्मचाऱ्याले आभार व्यक्त केला. सार्वजनिकान असलो कचरो, बाटली गटारात वा मोकळे जाग्यार न उडयता ग्रामपंचायतीच्या कचऱ्या वाहनात जमा करचे. हेजेन परिसर स्वच्छ आणि साफ उरतलो आणि साफसफाईचो खर्च वाचतलो असे चित्ताकला ग्रामपंचायत अध्यक्षा श्रीमती स्वाती देसाई हेमी जनतेक विनंती केला. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. एडमिशन सुरू आसा. नर्सरी, प्री-KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गाक प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळार सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मेळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तरेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय चित्ताकला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382 266598. मोबाईल नंबर 9480789670. अभिनंदन सोहळ्याचे कामगार मंत्री शिवराम हेब्बार हेमगेलातीन उद्घाटन. यल्लापूर. या वर्षाचे SSLC आणि PUCच्या निकालात राज्यस्तरीय यश मिळालेल्या YTSS विद्यार्थ्यांक संस्थेच्या सभांगणात आयोजित केलेल्या अभिनंदन सोहळ्याचे कामगार मंत्री शिवराम हेब्बार हेमी दिवो पेटवून उद्घाटन केले. अभिनंदन सोहळ्याक संबोधित करताना मंत्री महोदयान SSLC आणि PUCच्या निकालात राज्यस्तरीय यश मिळालेल्या विद्यार्थ्याले अभिनंदन केले. यावेळार YTSS शिक्षण संस्थाचे अध्यक्ष श्री रवी शानबाग, कार्यदर्शी श्री राजेंद्र भट, गव्हर्निंग काउन्सिलचे सदस्य श्री बाळकृष्ण नाईक, श्री राजन बाळगी, श्री विनायक बाळगी आणि शिक्षण संस्थेचे प्राचार्य, पालक आणि विद्यार्थी उपस्थित आशिल्ले. स्वातंत्र्य अमृत महोत्सवाचो आज कारवारात पालकमंत्र्या हस्ते उद्घाटन. कारवार. देशाच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तान अमृत भारती कन्नड रथी या कार्यक्रमाच्या रथाक आज कारवारचे आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमी आणि जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगिलन हेमी जिल्हाधिकारी कार्यालयाकडच्यान चालना दिवन ढोल वाद्य, चंडेवाद्य, सवंगा नाच तसेच शिमगो नाच अशा मेळाच्या तालार नाचत नाचत मिरवणुकीन हो रथोत्सव जिल्हा रंगमंदिराकडे येऊन या कार्यक्रमाचे जिल्हा पालकमंत्री श्री कोटा श्रीनिवास पुजारी हेमी उद्घाटन केले. त्यावेळार स्वातंत्र्यवीराल्या कुटुंबाक सन्मान केले आणि या अमृत महोत्सव कार्यक्रमाक शुभेच्छा व्यक्त केली. हो कार्यक्रम ऐतिहासिक कार्यक्रम असून
भारत माता आणि देशाबद्दल प्रत्येका अभिमान उरूद आहे असे ते मी सांगले. या वेळार आमदार रुपाली नायक हेमी कारवारच्या कोडीबाग रस्त्याक हेंजा नायक नामकरण करूक पुजारी हेमगेलो महत्वाचो वाट आसा. कारवारच्या जनते वतीन तेमी तेमगेले आभार मानले. अरबी समुद्रात पोहून गेल्या 2 जणांले मरण आणि 2 जणांना शोध कार्य सुरू. कुमटा बेंगळूरच्या 80 जण विद्यार्थ्याला पंगड तालुक्याच्या कागलच्या खासगी रिसॉर्टात येयले. या विद्यार्थी बेंगळूरच्या प्रवासामध्ये येयले. या पंगडातले 4 जण पोहचाक गेले त्यांना समुद्राच्या पाळाच्या झटक्यान समुद्रात गेले आणि पाळाच्या झटक्यान समुद्रात गेल्या 2 विद्यार्थ्याले मरण झाले आणि बाकी 2 विद्यार्थ्याले शोध कार्य चालू असा. पोहून गेल्या 4 जणांपैकी अर्जुन आणि चैत्रश्री हेमगेली कूड मिळील असा आणि तेजस आणि किरण हेमगेलो शोध कार्य चालू असा. कारवारात मोफत आरोग्य शिबिर यशस्वी. इंडियाना हॉस्पिटल मंगलोर आणि गिरिजाबाई सैल इन्स्टिट्यूट कारवार हेमचे तर्फेन माजी शासक सतीश सैल हेमी आयोजित केले. कारवार हिंदू हायस्कुलात मोफत आरोग्य शिबिराचे आज उद्घाटन जाऊन बऱ्याच सार्वजनिकांन आपापले आरोग्य तपासून घेऊन डॉक्टरांलो सल्लो आणि उपचार करून घेतले. तसेच बूस्टर डोस सुद्धा घेतले. या शिबिरात अनेक प्रकारच्या रोगाचे तज्ञ डॉक्टर हजर असून हृदयरोग तज्ञ, चर्मरोग तज्ञ, डोळ्या डॉक्टर, हाडाचे डॉक्टर, कॅन्सर तज्ञ, भुरग्याले तज्ञ अशा वेगवेगळ्या रोगाचे तज्ञ डॉक्टरांना मोफत इलाज आणि सल्लो सार्वजनिकांन घेतलो. तसेच ज्या लोकांक या शिबिराचे लाभ घेवचे आसा तेमी आयतारा 26 जूनाक लाभ घेऊ येता असे आयोजकांन कळयला. 25 तारीख 25 जून 2022 आणि आयच्या दिसाक आमी पेपरा भितर आनी आमी वाचिल्लें की सन्मान्य आमगेले माजी शासक सतीश सर आतां आमगेले हांगा एक मेडिकल कॅम्प ऑर्गनायज केल्यात म्हणून सांगून ते कारवारचे जनते खातीर खूब आमकां अनुकूल जालें. आज कित्याक म्हळ्यार आमगे शाळेंत कितलेकी टिचर्स लोकांक अनुकूल जावन गेले. कितलेकी टिचर्सान आतां आमगेले बुस्टर डोस केले वॅक्सिनेशनाचे आणि कितलेकी कारवारचे जनतेक जिणे हृदयाचे रोग आसा किंवा एल्बो किंवा डोळ्याचे समस्या आसात तर मंगळूरच्यान डॉक्टर्सां हांगा हाडून घेवन आमगेले एक चिकित्से खातीर इतले प्रयत्न केल्या का आमी तांकां खूब आभारी आसात. आणि अशीच मुखार बिनी आमगेले माजी शासक सर अशीच आमगेले खातीर एक आमगेले हेल्पा येताले म्हणून आमकां खूब तांगेले बद्दल अभिमान आज दिसून आज हे तुमकां मुखार तांकां आभार व्यक्त. प्रादेशिक मंडळाची 111वी बैठक. कामगार राज्य विमा महामंडळाचे कर्नाटक प्रादेशिक मंडळाची 111वी बैठक महामंडळाच्या मुख्यालयात कामगार मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमगेल्या अध्यक्षतेसकल झाली. राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात कामगार विमा आस्पत्र सुरू करण्यासाठी उपाययोजनाबाबत सभा भितर चर्चा केली आणि पुढील 2 महिन्या भितर कामगार विमा आस्पत्र आणि उपचारासाठी आवश्यक असलेल्या वैद्यकीय उपकरण पुरवठा आणि दुरुस्ती कामासाठी आराखडो तयार करची सुचोवणी कामगार मंत्री शिवराम हेब्बार हेमी दिली. या वेळार कार्मिक आयुक्त श्री अक्रम पाशा, कार्मिक विभागाचो कार्यदर्शी श्री मनोज जैन, राज्य कामगार विमा मंडळाचे प्रादेशिक निर्देशक श्री साहू, मंडळाचे सदस्य, प्रतिनिधी, राज्य कामगार विमा मंडळाचे प्राधिकरण अधिकारी, कार्मिक विभागाचे अधिकारी उपस्थित आशिल्ले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.